आज मनोहर पर्रीकरांची जयंती निमित्तानं आम्ही सगळेजण जमले असतात. खरं म्हणजे त्यांच्या विषयी उलयता आसतनाच हांव अशें म्हणन की आधुनीक गोंयचो शिल्पकार म्हणजे ज्या पद्दतीन भाऊसाहेब आंबेडकरान गोंयची विकासाच्या दृश्टिकोनाची काम केली म्हणजे आत्ताच्या काळांतलो गोंय जे दीस पडटा गोंयचे विकास दीस पडटा की ताजे सर्वेसर्वा म्हणजे म्हळ्यारच मनोहर पर्रीकर जेणे आपल्या सामाजीक क्षेत्रांत आर्थीक क्षेत्रांत आणि सबंद देशांक आणि सबंद जगांक गोंयची प्रतिमा एक वेगळ्या रीतीचेर व्हरून सोडली आणि त्यामुळे आजच्या क्षणाक तरी सबंद गोंयची जनता आणि आमचे सारखे जे तरुण आसात की मनोहर पर्रीकरांच्या यादी शिवाय गोंय फुडें वरूंक शकना. अत्यंत आदरणीय अशा तरेचे व्यक्तिमत्व आणि त्यामुळे तांचे स्मरण तांची याद करून आमकां फुडल्या काळांत गोंय फुडें वचपाचें. तुम्ही पळयतात GNH.